पंजाब प्रांतामध्ये जालंधर नावाचं एक शहर आहे. कुठलं? जालंधर. ऐका महिला मंडळ, ऐका तुम्ही, विशेष तुम्ही ऐका. जालंधर नावाचं शहर पंजाब राज्यामध्ये आहे. आणि त्या शहराला जालंधर हे नाव का पडले? तो जालंधर नावाचा राक्षस तिथे एक मोठा होऊन गेला. प्रचंड भयानक राक्षस होता. 1000 वर्ष भगवान विष्णू बरोबर युद्ध करत होता तो. किती? 1000 वर्ष विष्णू बरोबर युद्ध करत होता. पण हे जालंधर मरायलाच तयार नाही. देवाने विचार केला हे मराना का? आणि म्हणून देवानं पाहिलं. त्यावेळी देवाच्या निदर्शनास आलं भगवान विष्णूंच्या, बापरे, जालंधराच्या भोवती पतिव्रतेचं कवच. पतिव्रतेचं कवच असल्यामुळे हालायला तयार नाही. मग काय केलं पाहिजे? हिचं पातिव्रत्य संपवलं पाहिजे, याच्या पत्नीचं. मग कोण पत्नी? तर जालंधर त्या शहरामध्ये वृंदा नावाची एक स्त्री होती. कोण? वृंदा ही जालंधराची पत्नी आहे. आपल्या दारामध्ये असते ना तुळशी वृंदावर, ऐका. वृंदा ही जालंधराची पत्नी आहे. आणि वृंदेचं पातिव्रत्य एवढं खणकर होतं, जालंधर युद्धात पडतच नव्हता. देवाला सुद्धा मागे सारत होता, एवढं सामर्थ्य होतं. देव म्हणला एकदा वृंदेचं पातिव्रत्य संपवलं की जालंधर बरोबर हाताला लागतो. देवानं जालंधराचं रूप धारण केलं. पंजाब प्रांतामध्ये जाऊन पोहोचले. जालंधराच्या त्या घराच्या समोर गेले. वृंदेला खूप आनंद झाला, माझा पती युद्धावरून आला असं वृंदेला वाटलं. पण होतं कोण? ऐकताय ना? भगवान विष्णू समोरून आले होते. पण वृंदेला वाटलं माझे पती आले. आणि पती युद्धावरून आल्याच्या नंतर पतीला पाद्यपूजा करून आरतीनं ओवाळून त्याला आलिंगन देण्याची पद्धत आहे. वृंदेनं आरतीचं ताट केलं, दारामध्ये पाठ मांडला. भगवान विष्णूंना म्हणजे जालंधर आपला पती समजून उभं केलं, पाद्यपूजा केली, आरतीनं ओवाळलं आणि भगवान विष्णूंना आलिंगन दिलं. जसं वृंदेनं विष्णू भगवंतांना आलिंगन दिलं तसा जालंधर तिकडे धाडकर पडला. जालंधर पडला. पातिव्रत्य संपलं. परत पुरुषाला आलिंगन दिलं. त्या तिकडं जालंधराला पडावं लागलं. मग वृंदेच्या लक्षात आलं, बापरे, माझा पती तर युद्धभूमीवरती तिकडं पडलाय. मग मी ज्याला आलिंगन दिलं हा कोण? पटकन मागसरली, कोण तू? एका क्षणाचा सुद्धा विचार केला नाही. वृंदेनं शाप दिला, पाषाण हृदयी दगड होऊन पडशील. कुणाला शाप दिला? ऐकताय? भगवान विष्णूला शाप दिला, दगड होऊन पडशील. देव सुद्धा मागे सरले. भगवान विष्णू चुकीला जर चूक असेल आणि चूक असताना शाप दिला हो तर शापाला शाप आहे, आणि चूक नसताना शाप दिला तर शापाला अशाप आहे. माझी चूक नसताना वृंदेनं मला शाप दिलाय. एका राक्षसाला संपवण्यासाठी मी जो पातिव्रत्य संपवण्याचा प्रयत्न केला आणि मला हिनं शाप दिलाय. भगवान विष्णूनं सुद्धा शाप दिला. हे बघ वृंदे, तू मला दगड होईस म्हणून शाप दिलास ना, मी सुद्धा तुला सांगतोय तू झाड होऊन पडशील. वृंदेला देवानं शाप दिला, झाड होऊन पडशील. वृंदा मागे सरली, पण आपण कोण? मी त्यांना शाप दिला, यानं सुद्धा एवढ्या ताकदीनं मला पुन्हा शाप दिलाय, म्हणजे हा कोणतरी असला पाहिजे. कोण तुम्ही? त्यावेळी भगवान विष्णूने सांगितलं, वृंदे, या देहाला जगाचा मालक भगवान विष्णू असे म्हणतात. मी भगवान विष्णू आहे, मी विष्णू भगवान आहे. वृंदा म्हणाली, का असं केलं? त्यावेळी भगवान विष्णूने सांगितलं, तुझ्या पतीनं सोयरा 4 वाजवला होता. जपी तपी ऋषी मुनी साधू संन्याशांना त्रास देत होता, म्हणून त्याला संपवण्यासाठी मी तुझं पातिव्रत्य संपवायला आलो. आणि तुझ्या पतीला पाडला एक वाईट होता म्हणून मी त्याला संपवण्याचा प्रयत्न केला. पण माझ्यामुळे तुला वैधव्य आलेले. बघा, ऐका, माझ्यामुळे तू विधवा झालीस, माझ्यामुळे तुझा पती पडलाय. वृंदे, काळजी करू नकोस. मला माहितीये तुझ्यावरती खूप मोठं संकट आहे, पण हा जगाचा मालक भगवान विष्णू तुला शब्द देतोय, तू जरी विधवा झाली असलीस ना तरी इथून पुढे चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत मी स्वतः तुझ्या बरोबर लग्न करेन. आषाढी वारीवरून आपण गेल्याच्या नंतर आपला एक सण असतो, त्या सणाचं नाव आहे बेंदूर. आणि कार्तिक वारीच्या नंतर आपण पंढरपूरवरून गावाला गेल्याच्या नंतर 2 दिवसानंतर दुसऱ्या दिवशी सण येतो, त्या सणाचं नाव आहे तुळशी बारशीचा विवाह. तुळशीचं लग्न लावतात आपल्याकडे. ऐका, ऐका महिला, म्हणून म्हणलं तुम्ही नीट ऐका. भगवान विष्णूने वृंदेला सांगितलं, वृंदे, काळजी करू नकोस, तुला झाड होशील म्हणून मी शाप दिलेला आहे. पण इथून पुढं माझ्यामुळे तू विधवा झालेलीस, तर तुझं वैधव्य दूर करण्यासाठी भगवान विष्णू तुला शब्द देतोय, इथून पुढं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी स्वतः तुझ्या बरोबर दरवर्षी लग्न करीन. त्या लग्नाचं नाव म्हणजे तुळशी विवाह. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी तुझ्या
तुळशी बारशीचं लग्न करतो भगवान विष्णू आणि वृंदेची झाली तुळस, झाड होशील म्हणून शाप दिला. त्या वृंदेची झाली तुळस, ते झाड झालं शापामुळं, विष्णूच्या शापामुळं. आणि वृंदेनं देवाला शाप दिला होता दगड होशील, विष्णूचा दगड झाला. त्या दगडाचं नाव आहे शाळीग्राम. देव लग्न करणारे प्रतिवर्षी, तरी वृंदा नाराज आहे. देवाने सांगितलं की वृंदे आता काय झालं तुला नाराज व्हायला, मी स्वतः दरवर्षी तुझ्या बरोबर लग्न करणार आहे. वृंदा म्हणली देवा वर्षातनं तू लग्न करशील रे माझ्या बरोबर, तू तर मला झाड केलीस आणि मी तुला दगड केलाय, पण तू जरी दगड झालास तरी दगड म्हणून लोक तुला देवाऱ्यात पुजतील. मला तर वर्षातनच तू फक्त लग्न करणार आहेस. हो अगं पण देवाची बायको म्हणून सन्मान होईल तुझा. वृंदेचं तोंड थोडं बारीक होतं. त्यावेळी भगवान विष्णूने दुसरा वर दिला वृंदेला. ऐका, तुळशी विवाह म्हणजे मी लग्न करीन पहिला वर, आणि दुसरा वर वृंदेला दिला. वृंदे काळजी करू नकोस, अगं नाराज होऊ नकोस. एक गोष्ट लक्षात घे, इथून पुढं तुझ्या लाकडांची माळ गळ्यात जे घालतील ना, ऐका आता मुद्द्यावर आलो, तुझ्या लाकडाची माळ गळ्यात घालतील ना त्यांना मी आधी दर्शन देईन. म्हणून तुळशीची माळ गळ्यात असावी. दुसरा माझे भक्त तुझी माळ गळ्यात घालतील, जे जे तुझी माळ गळ्यात घालतील ते ते माझे भक्त. दुसरा वरदान. तरी वृंदेचं तोंड बारीक होतं. वृंद्या का अजून तू नाराज असेस? त्यावेळी देवाला वृंदेने सांगितलं, हो देवा बघा अजून काय जमते का. त्यावेळी देवाने सांगितलं, वृंदे काळजी करू नकोस, अगं माझ्या भक्तांनी माळ घातली तरी तू नाराज आहेस, मी तुझ्याबरोबर लग्न केलं तरी नाराज आहेस. वृंदे तुला शब्द देतोय, अगं माझे भक्त तुझी माळ गळ्यात घालतील याच्यामध्ये संदेह नाही, पण हा जगाचा मालक आजपासून कायम स्वरूपी तुझी माळ गळ्यात घालून फिरेल. म्हणून तुळशी हार गळा एका पतिव्रतेच्या समाधानासाठी एवढं सगळं देवाने दिले. वृंदा तुळस विवाह सगळं कळलं तुम्हाला. जगाच्या मालकाचं दास व्हायचं आपल्याला, तो आपलासा करायचा आहे. तो हरी आला, तो एकदा हातात आला होय चिंता समोर. दुसऱ्या चरणामध्ये ज्यांच्यासाठी खटपट करतोय ते आपली नाही. दुसरं चरण संपलं, पुन्हा सारखी तर मृगजळासारखी नाश पावणार आहेत. आणि पुढे जाऊन ज्ञानोबाला सांगतात, अरे बाबा हो ज्यांच्यामुळं देवापासून दूर चाललोय ते विषयाचे संसुख बेगडाची बाहुली, अवराची सावली जायल्या. विषयाचं सुख बेगडाच्या बाहुलीसारखं. विषय विषयाचा परिपार, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोड जीवाशी झाला.